मित्रांनो, कोंब रडलो म्हणजे आमची सकाळ झाली. आज जरा थंडी असा म्हणून न्हाणीकडे ढगाक बसिया. ही बघा मित्रांनो न्हाणी. न्हाऊक पाणी आम्ही हडेच गरम करतो. ह्याचे दोन फायदे असतात. पहिलं म्हणजे न्हाऊक पाणी सुद्धा होता आणि दुसरं म्हणजे शेकोटी सुद्धा मिळता. आता ती फू म्हण दादा असं काय फुटते जोरात फू. हवी धर. हवाईच. मित्रांनो थंडी खूप आहे ना. हो चल मोठ्या नाही. कमॉन आरवी कमॉन जोरात फूक. आरवी आजच्या दिवसात पेटात माग लाकडा शेळी वाटतात. आग पेटला नाही ती. होय रे दादा लाकडाच खराब असत. मित्रांनो तुमका काय वाटतं आजच्या दिवसात आग पेटत ना. दादा मला वाटणार नाही. मित्रांनो आग नाही पेटणं अशी वाटतं. तर आता फुलं काढूक जाऊया. मित्रांनो ही बघा जास्वंदाची फुलं कसली लाल भडक दिसतात. सकाळी न्हाऊन ही ताजी फुलं काढून देवाची पूजा करतो. मित्रांनो ह्या दृश्य बघा किती भारी दिसता. पांढरा शुभ्र धुक्या, हिरवीगार झाडी आणि लाल भडक फुलं असा चित्र तुमका गावातच बघूक मिळतला. याचं वर्णन शब्दात करणं कठीण असा. यासाठी अनुभवच घेऊचो लागता. दादा ही फुलं गणपतीला आवडतात ना. होय ग होय. मंडळी हे बघा आमचं टायगर. असा कुत्रोच पण आम्ही याचं नाव टायगर ठेवला. काय पोच दिला बघा. दोस्तों दिल थाम के बैठो, अब आ रही है हमारे गांव की आन बान और शान रॉयल एनफील्ड. मित्रांनो हीच आमची रॉयल एनफील्ड. नुसता मॉडेल बघून हसा नकात. गोबर आणणा, लाकडं आणणा, दळप आणणा, तरव आणणा, बाजाराची पिशी आणणा अशी कित्येक कामं आमची ही रॉयल एनफील्ड करता. पाहुण्या सोयऱ्यांकडे सुद्धा हेकाच घेऊन जाऊचा लागता. चला तर मित्रांनो कशी वाटली गावची सकाळ आणि गावची रॉयल एनफील्ड कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. गावचा जीवन ज्यांनी अनुभवला त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत स्टे ॲक्टिव्ह विथ आदर्श आर्मी. बाय बाय.